हॅलो सर नमस्कार. हां सर ॲडव्होकेट परमेश्वर इंगोले बोलतोय, रथ संकल्प डीएबेड संघटना राज्याध्यक्ष. हां सर माझी आपली विनंती होती की सीएटीचा पेपर आणि युपीएससीचा पेपर एका दिवशी येते, तर काही बऱ्याचशा मुलांचं मत होतं की ते आल्यामुळे त्यांचे नुकसान. त्यामध्ये आम्ही सूचना टाकलेलीच आहे, बदल होण्याची शक्यता आहे म्हणून. तुम्हाला 15 दिवस अगोदर म्हणजे हॉल तिकीट रिलीज होण्यापूर्वी समजेल ते सर्व. ओके, बदल होणारच आहे, 100% बदल होणार आहे. कारण कोरोनाची परिस्थिती आणि काय सगळं त्याच्या वेळेत ठरतंय आता. 100% बदल होणार आहे. अजून एमपीएससीचं टाइम टेबल पण डिक्लेअर व्हायचे सगळे. हो हो सर. आणि त्यामुळे क्लास होणार नाही असं बघून विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून निर्णय होईलच. आणि सर दुसरी एक विनंती होती की आपले डीएडचे जे सेकंड इयरचे मुलं असतात ऍपीयर, त्यांना आपल्याला टीएटी साठी ऍड नाही का करता येणार? नाही करता येणार शासनाचं. कारण काय कोरोनाचे 2 वर्ष त्यांचे म्हणजे हे गेले, शासनाकडनं तुम्हाला ते हे करावं लागेल ना. बरं फक्त 2013 साली परमिशन दिली होती, 13 नंतर काढून घेतली परत शासनानं. 14 सप्टेंबर 14ला एक जी आर आला आणि त्यामध्ये बंद केला. बरोबर चालेल सर, मी मंत्री महोदयाला देतो तसं निवेदन. मित्रांनो, आपण जर का एमपीएससीची परीक्षा, कंबाईन शिक्षक पात्रता परीक्षा किंवा गट क परीक्षांची तयारी करत असाल तर बी पब्लिकेशन आपल्यासाठी घेऊन आलेलं आहे. इतिहास, विज्ञान, राज्यघटना, अर्थशास्त्र आणि भूगोल विषयाच्या क्लास नोट्स. या क्लास नोट्समध्ये तुम्हाला जे आहे प्राथमिक आणि माध्यमिक वर्गाच्या सर्व विषयांची जी नोट्स आहेत ते तुम्हाला अगदी शॉर्ट स्वरूपामध्ये मिळून जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना अतिशय सोपं जाईल आणि आपल्या वेळेचे देखील बचत होईल. बी पब्लिकेशनचं हे जे स्क्रीनवर दिसत असलेले 5ही पुस्तकं सर्वत्र उपलब्ध आहे मार्केटमध्ये. तुम्ही जे आहे बी पब्लिकेशनचं पुस्तक डिमांड करू शकता आणि आपला जो अभ्यास आहे अधिक सोयीचा किंवा सुखकर करू शकता. टीईटीकरिता देखील हे पुस्तक अतिशय उपयोगाचं आहे, कारण सामाजिक शास्त्र या विषयाचे संपूर्ण विषय याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेले आहे. पुस्तक मिळवण्यासाठी जे आहे अधिक माहितीकरिता स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता.